आले का सगळे ऑनलाईन? हॅलो. ओके. फोर मार्क्सचा क्वेश्चन आहे बघा. 4 मार्क्सचा क्वेश्चन. 4 मार्क्सचा क्वेश्चन आहे. त्यापूर्वी आपण जरा एक दोन मार्काची घेऊया, म्हणजे जरा तुम्हाला जरा रिलॅक्स फील होईल. बरोबर. वाय वेव्ह मोशन इज डबलली पिरियॉडिक. वाय वेव्ह मोशन इज डबलली पिरियॉडिक. म्हणजे डबल पिरियॉडिसिटी का असते बघा. वेव्ह कशामुळे तयार होते? बिकॉज ऑफ ऑसिलेटरी डिस्टर्बन्स. द ऑसिलेटरी डिस्टर्बन्स इज ट्रॅव्हलिंग थ्रू द मीडियम. वेन द ऑसिलेटरी डिस्टर्बन्स ट्रॅव्हल्स थ्रू द मीडियम, द वेव्ह इज प्रोड्यूस. दिस वेव्ह इज पिरियॉडिक इन टाइम. This wave is periodic in time as well as periodic in space. ती periodic in time आहे आणि periodic in space आहे. The wave is periodic in time. The wave is periodic in space. म्हणजे विशिष्ट वेळेनंतर परत एकदा वेव काय होते? रिपीट होते. After some time the same set of moments are repeated. So it is periodic in time and it is periodic in space. म्हणजे तेवढ्याच डिस्टन्सवरती सारखी वेव्ह तयार होते. सो दॅट्स वाय वेव्ह मोशन इज डबलली पिरियॉडिक. इट इज पिरियॉडिक इन टाइम ॲज वेल ॲज पिरियॉडिक इन स्पेस. वेव्ह मोशन इज पिरियॉडिक इन टाइम ॲज वेल ॲज वेव्ह मोशन इज पिरियॉडिक इन स्पेस. देअरफॉर वेव्ह मोशन इज डबलली पिरियॉडिक. हे संपलं. व्हॉट इज इंटरफरन्स ऑफ साऊंड वेव्स? What is interference of sound waves? Interference म्हणजे काय? आता interference काय आहे? तर superposition of waves आहेत. When two or more waves traveling through the medium arrive at a point simultaneously, then each wave produces its own displacement. Okay, each wave produces its own displacement. And because of this superposition of waves, interference of waves occurs. If two waves are in phase, then constructive interference, and when two waves are out of phase, then there is destructive interference. एवढं sufficient आहे. Okay. What are bits? याच्यामध्ये टार्गेटमध्ये जे उत्तर दिले ते चुकीचं आहे. What are bitsचं टार्गेटमध्ये दिलेलं उत्तर चुकीचं आहे. टार्गेटमध्ये जे उत्तर दिले ते चुकीचं आहे. व्हॉट आर बीट्स? वेन टू साऊंड वेव्स किंवा वेन देर इज सुपरपोजिशन ऑफ टू साऊंड वेव्स हॅव्हिंग सेम वेवलेंथ, सेम पाथ, सेम डायरेक्शन बट स्लाइटली डिफरंट फ्रिक्वेन्सीज इंटरफिअर विथ इच अदर प्रोड्युसेस बीट्स. याला म्हणायचं व्हॉट आर बीट्स. त्याच्यानंतर क्वेश्चन आहे व्हॉट आर हार्मोनिक्स. What are harmonics? The frequencies of the waves. The fundamental frequency. बघा मी डेफिनेशन सांगतोय. What are harmonics? Very important question. What are harmonics? What are harmonics? बघा. The fundamental frequency along with
all its integral multiples along with fundamental frequency along with all its integral multiples is called as harmonics. म्हणजे fundamental frequency plus overtones gives harmonics. So what is harmonic? Fundamental frequency of sound waves along with all its integral multiples of fundamental frequency are called as harmonics. हार्मोनिक्स मध्ये कोण असतो? फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आणि ओव्हरटोन्स असतात. मग फंडामेंटल फ्रिक्वेन्सीला फंडामेंटल फ्रिक्वेन्सी म्हणा आणि ओव्हरटोनला म्हणा काय म्हणायचं? अलॉंग विथ ऑल इट्स इंटिग्रल मल्टिपल फ्रिक्वेन्सीज, त्यांना म्हणणारे आपण हार्मोनिक्स. नेक्स्ट इज ओव्हरटोन्स. व्हॉट आर ओव्हरटोन्स? ओव्हरटोन्स म्हणजे काय? The integral multiples of fundamental frequency are called as overtones. ओव्हरटोन मध्ये फंडामेंटल फ्रिक्वेन्सी येते का? ओव्हरटोन मध्ये फंडामेंटल फ्रिक्वेन्सी येते का? मी प्रश्न विचारलाय, ओव्हरटोन मध्ये फंडामेंटल फ्रिक्वेन्सी येते का? मी प्रश्न विचारला तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. ओव्हरटोन मध्ये फंडामेंटल फ्रिक्वेन्सी येते का? ओव्हरटोन मध्ये फंडामेंटल फ्रिक्वेन्सी येते का? ओव्हरटोन मध्ये फंडामेंटल फ्रिक्वेन्सी येते का? सगळ्यांनी चुकीचं उत्तर दिलंय. ओव्हरटोन मध्ये फंडामेंटल फ्रिक्वेन्सी येत नाही. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी हार्मोनिक्समध्ये येते. ऑल इंटिग्रल मल्टिपल्स ऑफ फंडामेंटल फ्रिक्वेन्सी म्हणजे 2n, 3n, 4n, 5n यांना म्हणायचं ओव्हरटोन्स. All the integral multiples of fundamental frequency are called as overtones. Overtones plus fundamental frequency is called as harmonic. कळलं? डिफरन्शिएट झालं का? बघा, आपण असं मानतो की ना रे, बघा n, 2n, 3n, 4n, 5n, 6n, 7n, 8n, 9n. मग याला काय नाव देतो मी? फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. याला काय नाव देतो मी अजून? याला नाव देतो फर्स्ट हार्मोनिक. याला नाव काय देतो मी? सेकंड हार्मोनिक. याला काय नाव देतो मी? थर्ड हार्मोनिक. याला काय नाव देतो मी? फोर्थ हार्मोनिक. बरोबर. यालाच मी काय म्हणतो? फर्स्ट ओव्हरटोन. याला काय म्हणतो मी? सेकंड ओव्हरटोन. याला काय म्हणतो मी? थर्ड ओव्हरटोन. मग हार्मोनिकमध्ये कोण असतं? हे सगळे हार्मोनिक आहेत. मग हार्मोनिकमध्ये कोण आहे? ओव्हरटोन्स प्लस फंडामेंटल फ्रिक्वेन्सी. बरोबर. आणि ओव्हरटोनमध्ये कोण आहे? ओनली इंटिग्रल मल्टिपल्स. मग ही जी फंडामेंटल फ्रिक्वेन्सी आहे हा खूप लो साऊंड आहे. आणि हे पुढचे काय आहेत? हायर साऊंड आहेत. म्हणून याच्यावरनं मला सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन जो बऱ्याच विद्यार्थ्यांना लिहिता येत नाही तो म्हणजे डिफरन्स बिटवीन हार्मोनिक्स अँड ओव्हरटोन्स घ्यायचा आहे.
हार्मोनिक्स अँड ओव्हरटोन्स. हार्मोनिक्स बघा, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी काय लिहिणार, हार्मोनिकमध्ये पहिला डिफरन्स लिहिणार, फंडामेंटल फ्रिक्वेन्सी अँड ऑल इट इंटिग्रल मल्टिपल्स. फंडामेंटल फ्रिक्वेन्सी अँड ऑल इट्स इंटिग्रल मल्टिपल्स, ऑल इट्स इंटिग्रल मल्टिपल्स आर नोन ॲज हार्मोनिक्स. इथं मी लिहिणार ओनली इंटिग्रल मल्टिपल्स, ओनली इंटिग्रल मल्टिपल्स आर कॉल्ड ॲज ओव्हरटोन्स. Fundamental frequency and all its integral multiples is harmonics. Only integral multiples are overtones. Okay. Fundamental frequency is present. Fundamental frequency is present. Fundamental frequency is absent. Okay. Fundamental frequency is absent. This is sound of this is sound of low as well as higher quality, low as well as higher quality. This is the sound of low quality. This is the sound of higher. This is the sound of higher quality. हायर क्वालिटी. कशावरून लिहिलं, इथं फंडामेंटल आहे, फंडामेंटल म्हणजे लो आहे आणि याचे इंटिग्रल मल्टिपल आहे म्हणजे हायर आहेत. इथं फक्त इंटिग्रल मल्टिपल्स आहे म्हणून फक्त हायर क्वालिटी. बरोबर. मग बघा याच्या इथं काय लिहिणार, दे मे or may not be produce. They may or may not be produce. They may be produce. They may be produce. आता मे बी प्रोड्यूस कोणासाठी, इंटिग्रल मल्टिपलसाठी, इंटिग्रल मल्टिपलसाठी. मे नॉट कोणासाठी, फंडामेंटल फ्रिक्वेन्सीसाठी. डिफरन्स समजला का, डिफरन्स समजला का. बघा परत लक्ष द्या, जे लेक्चर करताय ना आता हा परीक्षेला येऊ शकतो, हा फार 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 महत्त्वाचा प्रश्न आहे आणि पेपर सेटर हा विचारतोच, हा डिफरन्स बिटवीन हार्मोनिक्स अँड ओव्हरटोन्स. किंवा त्यांनी जर विचारलं राईट अ शॉर्ट नोट ऑन हार्मोनिक्स तर फक्त हार्मोनिक्सचा कॉलम लिहून काढा. त्यांनी जर विचारलं ओव्हरटोन्स तर फक्त ओव्हरटोन्सचा कॉलम लिहून काढा. बघा मी परत सांगतो. फर्स्ट डिफरन्स, the fundamental frequency along with all its integral multiples is called as harmonics. Overtones मध्ये लिहिणार only integral multiples are called as overtones. Harmonics मध्ये काय म्हणणार, fundamental frequency is present. Overtones मध्ये काय म्हणणार, fundamental frequency is absent. Harmonics मध्ये काय म्हणणार, this is the sound of low as well as higher quality. Overtones मध्ये काय म्हणणार, this is the sound of higher quality. याच्यामध्ये काय म्हणणार, साऊंड. याच्यामध्ये काय म्हणणार तुम्ही, ऑल हार्मोनिक्स मे ऑर मे नॉट बी प्रेझेंट प्रोड्यूस. याच्यामध्ये काय म्हणणार, मे बी प्रोड्यूस. सगळा डिफरन्स त्या फंडामेंटल फ्रिक्वेन्सीमुळे आहे. ओके. आता आपण घेऊया व्हायब्रेशन ऑफ स्ट्रिंग्स. लय मोठा लेसन आहे यार. व्हायब्रेशन ऑफ स्ट्रिंग्स. Vibration of string show that even as well as odd harmonics are present as a overtone in modes of vibration of string. 3 मार्काला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. 3 मार्क्सला त्यांनी क्वेश्चन विचारलेला आहे. क्वेश्चन नंबर 2 फ्रॉम क्वेश्चन बँक. बघा बऱ्याच जणांना हे लिहायचं कसं ते माहीत नाही आहे. बघा नेहमी लक्षात ठेवायचं की ज्या डायग्राम जे आहेत
याच्या ज्या डायग्रॅम्स आहेत त्या डायग्रॅम्स एकाखाली एक आल्या पाहिजेत. डायग्रॅम्स कशा आल्या पाहिजेत? एकाखाली एक. सेपरेट सेपरेट डायग्रॅम काढायच्या नाहीत. सेपरेट सेपरेट डायग्रॅम काढायच्या नाहीत. डायग्रॅम्स एकाखाली एकच काढायचे. पाईप पण सेपरेट करायचे नाहीत. पाईपसुद्धा सोबतच काढायचे आहेत. ओके, बघा तुम्ही काय म्हणणार? पहिला मुद्दा, फर्स्ट पॉईंट, पॉईंट नंबर 1, कन्सिडर ए स्ट्रिंग ऑफ लेंथ L is fixed between two rigid supports. Consider a string of length L is fixed between two rigid supports. Between two rigid supports. बघा काय म्हटलंय? कन्सिडर ए स्ट्रिंग ऑफ लेंथ L. तुम्हाला कसं लिहायचं ते कळत नाही ना, मग पहिलं वाक्य असं लिहायचं. कन्सिडर ए स्ट्रिंग ऑफ लेंथ L इज फिक्स्ड बिटवीन टू रिजिड सपोर्ट्स अँड द स्ट्रिंग इज प्लक्ड. द स्ट्रिंग इज प्लक्ड ॲट द सेंटर. द स्ट्रिंग इज प्लक्ड ॲट द सेंटर. मी त्याला डिस्टर्ब केलं. The string is plucked at the center. झालं हे पहिलं वाक्य. Now, in first mode of vibration, one loop is generated. In first mode of vibration, one loop is generated. One loop is generated. मग पॉईंट नंबर 2 ला म्हटलं फर्स्ट मोड ऑफ व्हायब्रेशन. फर्स्ट मोड ऑफ व्हायब्रेशन. इन फर्स्ट मोड ऑफ व्हायब्रेशन वन लूप इज जनरेटेड. नाउ लेंथ ऑफ वन लूप इक्वल टू डिस्टन्स बिटवीन टू नोड्स. डिस्टन्स बिटवीन टू नोड्स. सो लेंथ ऑफ वन लूप इक्वल टू L and distance between two nodes is lambda by 2. Distance between two nodes is lambda by 2. So lambda equal to 2L. So lambda equal to 2L. The frequency of vibration of कोणती longitudinal wave is given by n equal to v equal to n lambda, n equal to v by lambda. But frequency in case of longitudinal wave is root t by m. So n equal to 1 upon 2L under root t by m. जे बोललोय तेच लिहिले मी, बरोबर. This is the fundamental frequency with which this wire is vibrating. This string is vibrating. It is also called as first harmonic. संपलं. आता बघा डायग्रॅम एकाखाली एक काढायची. आता मी तिसरं हेडिंग देणार, सेकंड मोड ऑफ व्हायब्रेशन. सेकंड मोड ऑफ व्हायब्रेशन. इन सेकंड मोड ऑफ व्हायब्रेशन the center of the string is kept away from vibration. The center of the string is kept away from vibration. And two loops are generated in second mode of vibration. So L equal to lambda by 2 plus lambda by 2 is lambda. So L equal to lambda
एल इक्वल टू लॅमडा. सो एल इक्वल टू लॅमडा 1. आता मी लॅमडा 1 घेणार आहे. एल तर बदलणार नाही, एल हा एलच आहे, लॅमडा 1. सो n1 इक्वल टू व्ही बाय लॅमडा 1. सो n1 इक्वल टू व्ही बाय एल. व्ही इज अंडर रूट टी बाय एम, ते लिहिलं पाहिजे. सो 1 बाय लॅमडा 1 अंडर रूट टी बाय एम अंडर रूट टी बाय एम. सो 1 बाय एल. आता 2 ने मल्टिप्लाय आणि डिवाइड केलं. सो 2 इंटू 1/2l अंडर रूट टी बाय एम. 1/2l अंडर रूट टी बाय एम इज कॉल्ड एज n. So n1 equal to 2n. n1 equal to 2n. This is the higher frequency. This is the higher frequency than the fundamental frequency. It is called as second harmonic or first overtone. एवढंच लिहायचं. आता तिसरं. In third mode of vibration, 2 points are kept away from vibration. In third mode of vibration, 2 points are kept away from vibration. Then 3 loops are formed on the string. डायग्रॅम एका खाली एक काढायची. डायग्रॅम सेपरेट काढली तर 0 मार्क्स आहेत. टार्गेटमध्ये पण डायग्रॅम सेपरेट काढली, डायजेस्टमध्ये पण सेपरेट काढली. तसं करायचं नाही. डायग्रॅम एका खाली एक काढायची आहे. बघतोच पेपरला, मी असणारच पेपरला, बघतोच वेगवेगळी डायग्रॅम काढली तर. बघा, इन थर्ड मोड ऑफ व्हायब्रेशन बघा, लेंथ बदलली का हो? लेंथ कुठंच बदललेली नाही. लेंथ कुठंही बदललेली नाही. लेंथ कुठंही बदललेली नाही. सो एल इक्वल टू 3 लॅमडा 2 बाय 2. सो लॅमडा 2 इक्वल टू 2l बाय 3. मग n2 इक्वल टू काय आलं? 1 लॅमडा 2 अंडर रूट टी बाय एम. म्हणजे इथे काय आलं? लॅमडा 2l बाय 3 म्हणजे 3 वरती गेला. सो n2 इक्वल टू 3 इंटू 1/2l अंडर रूट टी बाय एम. सो n2 इक्वल टू 3n. n2 इक्वल टू 3n. This is the frequency. It is called as higher frequency. It is called as higher frequency and it is called as third harmonic or second overtone. संपलं. व्हायब्रेशन ऑफ स्ट्रिंग संपलं. असंच लिहायचं आहे. असंच लिहायचं आहे. पहिला पॉईंट काय लिहिला बघा. कन्सिडर ए स्ट्रिंग ऑफ लेंथ एल इज फिक्स्ड बिटवीन 2 रिजिड सपोर्ट्स ॲज शोन इन फिगर. द स्ट्रिंग इज प्लक्ड ॲट द सेंटर. बस. आता याच्यानंतर आहेत स्टेट अँड एक्सप्लेन लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. स्टेट अँड एक्सप्लेन लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. दुसरा प्रश्न लगेच, त्याच्या खालचा लगेच तिसरा प्रश्न. म्हणजे व्हायब्रेशन ऑफ लेंथला किती महत्त्व दिलं आहे बघा. म्हणजे मोड्स ऑफ व्हायब्रेशनला किती महत्त्व दिलं आहे. सगळ्यांना डेरिव्हेशन समजलंय? एकदा हो म्हणा ना, मग आपण पुढे जाऊ. ओके, समजलं आहे. चल, आता आपल्याला घ्यायचं आहे बघा क्वेश्चन बँकमधला थर्ड क्वेश्चन. स्टेट अँड एक्सप्लेन. स्टेट अँड एक्सप्लेन. स्टेट अँड एक्सप्लेन लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग. मग याच्यामध्ये पहिलं वाक्य काय म्हणायचं? द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी of vibrating string is given by n equal to 1/2l under root t by m. n equal to 1/2l under root t by m. Okay, मग फर्स्ट लॉ
बघा फर्स्ट लॉ, इट इज कॉल्ड ॲज लॉ ऑफ लेंथ. फर्स्ट लॉ, law of length. First law, law of length. The fundamental frequency of vibrating string, the fundamental frequency of vibrating string is inversely proportional to the length of the string when tension in the string and mass per unit length of the string is kept constant. Is kept constant. Therefore, NL equal to constant. काय म्हटले बघा, फर्स्ट लॉ, लॉ ऑफ लेंथ. द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी, याच्याविषयी बोलतोय मी, एन विषयी. द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द व्हायब्रेटिंग लेंथ ऑफ द स्ट्रिंग वेन द टेन्शन टी इन द स्ट्रिंग अँड मास पर युनिट लेंथ इज केप्ट कॉन्स्टंट. दॅट इज एन एल इक्वल टू कॉन्स्टंट. हा झाला पहिला लॉ. सेकंड लॉ, लॉ ऑफ टेन्शन. सेकंड लॉ, लॉ ऑफ टेन्शन. लॉ ऑफ टेन्शन, लॉ ऑफ टेन्शन. बघा काय, एन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रूट टी. काय बघा, सेंटेन्स काय लिहिणार तुम्ही, द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग, the fundamental frequency of vibrating string is directly proportional to the fundamental frequency of vibrating length. The fundamental frequency of vibrating length is directly proportional to the square root of tension applied to the string when the length of string and mass per unit length of the string is kept constant. See again, the fundamental frequency of vibrating string is directly proportional to the square root of tension applied to the string when the vibrating length of the string and mass per unit length of the string is kept constant. Point number 4, law of linear density. Law of linear density. Law of linear density. Law of linear density. काय बघा, this n is inversely proportional to root m when t and l are kept constant. बघा लॉ काय सांगतोय, द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग, द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग, द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग is inversely proportional to the square root of mass per unit length of the string when the tension applied to the string and length of the string is kept constant. Once again, the fundamental frequency of vibrating string is inversely proportional to the square root of mass per unit length when the tension applied to the string and length of the string is kept constant. Okay? तर असे हे 3 लॉज आहेत. आता ह्या 3 लॉजवरती अजून एक त्यांनी प्रश्न विचारला आहे बाय यूजिंग सोनोमीटर, की जो आपण घेतलेला नव्हता तो प्रश्न आपण घेऊया. क्वेश्चन नंबर 3. ॲक्च्युली हा क्वेश्चन कोणी शिकवत नाही, कारण ते तुम्हाला प्रॅक्टिकल झालेलं असतं. क्वेश्चन नंबर 3 फ्रॉम क्वेश्चन बँक 4 मार्क्स क्वेश्चन. ओके, 4 मार्क्स क्वेश्चन. त्यांनी काय म्हटलंय, स्टेट अँड व्हेरीफाय द लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग्स युजिंग सोनोमीटर. सोनोमीटर बॉक्सचा वापर करून तुम्ही
लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग्स काय करा, लॉज ऑफ व्हायब्रेटिंग स्ट्रिंग्स काय करा, व्हेरीफाय करा. ओके, मग यातला पहिला लॉ आपण व्हेरीफाय करूया. फर्स्ट लॉ, लॉ ऑफ लेंथ. लॉ ऑफ लेंथ आपल्याला काय करायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे बाय युझिंग सोनोमीटर. क्वेश्चन कळला का याचं मला उत्तर द्या. क्वेश्चन कळला का याचं मला उत्तर द्या. अरे सगळे गायब आहेत काय, क्वेश्चन समजलं का. ओके, हा क्वेश्चन इथून मागे आपण डिस्कस केलेला नाहीये बाळांनो, समजून घ्या. बघा, लॉ ऑफ लेंथ, लॉ ऑफ लेंथ, लॉ ऑफ लेंथ. पहिला लॉ स्टेट करायचा आहे आणि मग लिहायचं आहे. मग लॉ स्टेट केलं आहे आपण काय, द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी ऑफ व्हायब्रेशन ऑफ स्ट्रिंग इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द length of vibrating string when the tension and mass per unit length are kept constant. are kept constant. आता व्हेरिफिकेशन कसं करायचं लक्ष द्या इकडे. व्हेरिफिकेशन, a string of known length is taken. आपण एक वायर घेणार आहोत, तिची लांबी माहित आहे. a string of known length is taken and its mass per unit length is calculated. सगळ्यात पहिल्यांदा मी त्या स्ट्रिंगचं मास पर युनिट लेंथ काढणार आहे. म्हणजे काय करणार आहे बघा, बाय मेजरिंग द लेंथ ऑफ वायर अँड इट्स मास, द मास पर युनिट लेंथ ऑफ द वायर इज डिटरमाइन. आपण जी वायर आहे त्या वायरची आपण लांबी मोजणार आहे, तिचं आपण वजन करणार आहे, ते जे वायरचं वजन करणार आहे, त्या वायरच्या वजनवरनं तिचं मास काढणार आहे आणि त्या वायरचं वजन केल्यानंतर, वेट केल्यानंतर तिचं मास आणि तिचं असणार लेंथ यांचा रेशो घेऊन मास पर युनिट लेंथनी मास पर युनिट लेंथ कॅल्क्युलेट करणार आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल फाइंड द मास पर युनिट लेंथ, that is the linear density of the wire. Such wire is applied on the sonometer box or the wire is tied on the sonometer box. Sonometer box, one end of the sonometer box, at one end of the sonometer box there is a fixed support to the wire and at the second end of sonometer box there is a pulley. एका एंडला फिक्स सपोर्ट आहे सोनोमीटर बॉक्सवरती आणि दुसऱ्या एंडला पुली आहे. सो वायर इज पास्ड ओव्हर द पुली टू विच ए पॅन इज अटॅच्ड, की ज्या एंडला आपण काय केलेलं आहे, पॅन अटॅच केलेलं आहे. ओके, ठीक आहे. मग आता एक्सपेरिमेंट आपल्याला चालू करायचं आहे. मग आता एक्सपेरिमेंटमध्ये मी काय करणार आहे, दिस मास पर युनिट लेंथ इज केप्ट कॉन्स्टंट अँड ए फिक्स्ड टेन्शन or a fixed mass is kept in a pan. पॅन मध्ये एक फिक्स्ड मास ठेवलेला आहे. Now the paper rider is taken and it is placed between two knife bridges. म्हणजे असा जो सोनोमीटर बॉक्स आहे, या सोनोमीटर बॉक्सवरती दोन नाईफ ब्रिजेस आहे. या ठिकाणी काय आहे तर इथे पुली आहे, बरोबर. मग ही वायर अशी याच्यावरनं गेली, इथे आली, ही पुलीवरनं गेली आणि खाली इथे तिला काय केलेलं आहे तर आपण एक पॅन अटॅच केलेला आहे. एक काय अटॅच केले, पॅन. आणि या पॅनमध्ये आपण काय ठेवलेत, वेट, बरोबर. अँड धिस इज द व्हायब्रेटिंग लेंथ. ही व्हायब्रेटिंग लेंथ आहे आणि याच्यावरती लूप्स तयार होतात. ही डायग्रॅम काढायची का, हो, ही डायग्रॅम काढायची आहे. ही डायग्रॅम परीक्षेला काढायची आहे, ठीक आहे. सो दिस इज सोनोमीटर बॉक्स. हा सोनोमीटर बॉक्स आहे.
Now, a paper rider is kept between two knife bridges. A known frequency of tuning fork is taken. Known frequency of tuning fork is taken. The frequency is N1. It is vibrated. ते रबर जे असतं त्या रबरावरती आदळायचं आणि त्याला व्हायब्रेशन द्यायचं. द ट्युनिंग फोर्क इज व्हायब्रेटेड अँड केप्ट ऑन द सोनोमीटर बॉक्स. आणि त्या सोनोमीटर बॉक्सवरती आपण तो ठेवणार आहोत बरोबर. देन द लेंथ फॉर विच द पेपर रायडर थ्रोन ऑफ इज नोटेड. ज्या वेळेस तो पेपर रायडर खाली पडतो त्यावेळेसची लेंथ मी नोट करणार आहे L1. In the same way, second tuning fork is taken and the length is noted. Third tuning fork is taken and the length is noted. By keeping mass per unit length and tension kept in the pan is kept constant. It is observed that this N is inversely proportional to L. It is observed that N1 L1 equal to N2 L2 equal to N3 L3. Therefore N is inversely proportional to L. एवढी सगळी माहिती लिहायची आहे. पहिला लॉ झाला. कमीत कमी जागेत लिहा कारण खूप लिखाण आहे. समजलं का? व्हॅरी काय करायचं, कॉन्स्टंट काय ठेवायचं, कॉन्स्टंट ठेवायचं मास पर युनिट लेंथ आणि टेन्शन. व्हॅरी काय करायचं, ट्युनिंग फोर्कच्या फ्रिक्वेन्सीज आणि लेंथ मोजायच्या. समजलं का? सांगा समजलं का? पहिल्या लॉचं व्हेरिफिकेशन समजलं का? पहिल्या लॉचं व्हेरिफिकेशन समजलं का? ओके. आता सेकंड लॉ बघा. सेकंड लॉ घ्यायचा. सेकंड लॉ. आता या ठिकाणी कॉन्स्टंट काय ठेवायचं, लेंथ इज केप्ट कॉन्स्टंट अँड टेन्शन्स आर व्हॅरीड. मास पर युनिट लेंथ इज केप्ट कॉन्स्टंट. व्हॉट टू व्हॅरी काय करायचं, व्हॅरी करायचं टेन्शन T1, फ्रिक्वेन्सी ऑफ ट्युनिंग फोर्क N1, टेन्शन T2, फ्रिक्वेन्सी ऑफ ट्युनिंग फोर्क N2. बाकी सगळ्या गोष्टी सेमच लिहायच्या. सुरुवातीला म्हणायचं लेट द व्हायब्रेटिंग लेंथ L अँड द मास पर युनिट लेंथ इज केप्ट कॉन्स्टंट. नाउ बाय चेंजिंग द टेन्शन फॉर सेम length and different tuning forks, it is observed that N1 upon under root T1, N2 upon under root T2, N3 upon under root T3 equal to constant. So N is directly proportional to root T. Third law काय बघा, what to remain constant and what to vary. Constant काय ठेवायचंय, this length is kept constant. लेंथ कॉन्स्टंट ठेवता येत नाही, तो तर खरी गंमत आहे. लेंथ कॉन्स्टंट ठेवता येत नाही याच्यामध्ये. मग याच्यामध्ये कॉन्स्टंट काय ठेवलं आहे, याच्यामध्ये टेन्शन कॉन्स्टंट ठेवलं आहे. N इक्वल टू 1/2L अंडर रूट T बाय M फॉर्म्युला आहे. सो L रूट M करायचं, L रूट M करायचं आहे. थर्ड लॉ फार डेंजर आहे, लक्षात घ्या. थर्ड लॉ तपासणारा थर्ड लॉ चेक करणार आहे. टेन्शन इज केप्ट कॉन्स्टंट, व्हॉट टू व्हॅरी अँड द फ्रिक्वेन्सी ऑफ ट्युनिंग फोर्क इज केप्ट कॉन्स्टंट. एकच ट्युनिंग फोर्क वापरायचा आहे, एकच टेन्शन, एकच वेट पॅनमध्ये ठेवायचं आहे. मग L1 लेंथ आणि वायर बदलायची आहे. पहिली वायर जिचं मास पर युनिट लेंथ M1 आहे, दुसरी वायर जिचं मास पर युनिट लेंथ M2 आहे. त्यासाठी लेंथ मेजर केली तर L रूट M, L1 रूट M1
L2 रूट M2, L3 रूट M3 हे काय येतं कॉन्स्टंट. सो L रूट M इक्वल टू कॉन्स्टंट. सो थर्ड लॉ इज व्हेरीफाईड. तिसऱ्या लॉला लक्ष द्या. तिसऱ्या लॉमध्ये काय करायचं, टेन्शन इन द स्ट्रिंग अँड द फ्रिक्वेन्सी ऑफ ट्युनिंग फोर्क इज केप्ट कॉन्स्टंट. एवढं कॉन्स्टंट ठेवायचं. ओके. आणि मग याच्यानंतर काय म्हणायचं, N इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू L. सो N इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू रूट M. हे पहिलं येतं, हे माहीत असतं म्हणून हे होतं. 4 मार्काचा क्वेश्चन आहे. आला तर नक्की लिहा, कारण काही लिहिलं तरी चालणार आहे. फक्त तिसरा लॉ व्यवस्थित लिहा. काय कॉन्स्टंट ठेवायचं आणि काय व्हॅरी करायचं याला महत्त्व आहे. काय कॉन्स्टंट ठेवायचं आणि काय व्हॅरी करायचं याला महत्त्व आहे. तिसऱ्या लॉसाठी टेन्शन कॉन्स्टंट ठेवायचं, ट्युनिंग फोर्क कॉन्स्टंट ठेवायचा, व्हायब्रेटिंग लेंथ बदलायची आणि डायरेक्ट वायरच बदलायची. वायर बदलली म्हणजे मास पर युनिट लेंथ ॲटोमॅटिक बदलतो. क्वेश्चन समजला का? चल आपण 4 मार्क्सचा अजून एक क्वेश्चन घेऊया. फॉर्मेशन ऑफ स्टेशनरी वेव्हज. फॉर्मेशन ऑफ स्टेशनरी वेव्हज. Formation of stationary waves. Formation of stationary waves. बघा क्वेश्चन काय म्हटलंय, एक्सप्लेन द फॉर्मेशन ऑफ स्टेशनरी वेव्स बाय एनालिटिकल मेथड. व्हॉट आर नोड्स अँड अँटीनोड्स. शो दॅट द डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह नोड्स अँड अँटीनोड्स इज λ/2. नोड्स आणि अँटीनोड्स मधलं डिस्टन्स λ/2 आहे हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आता नोड म्हणजे काय, द पॉईंट विच डू नॉट व्हायब्रेट, म्हणजे त्या ठिकाणी ॲम्प्लिट्यूड काय असते 0. अँड द अँटीनोड आर द पॉईंट्स विच व्हायब्रेट्स विथ मॅक्झिमम ॲम्प्लिट्यूड. नोडला ॲम्प्लिट्यूड 0 असते आणि अँटीनोडला ॲम्प्लिट्यूड जास्त असते. सो फॉर्मेशन ऑफ स्टेशनरी वेव्हज. लेसन खूप मोठा आहे. झालंय आपलं ऑलमोस्ट सगळं झालंय क्वेश्चन बँकमधलं. बघा y1 इक्वल टू द इक्वेशन ऑफ सिंपल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्ह. हाऊ स्टेशनरी वेव्हज आर प्रोड्यूस. स्टेशनरी वेव्हज कशा तयार होतात. when two simple harmonic progressive waves having equal amplitudes, when two simple harmonic progressive waves having same amplitude, same frequency and same wavelength but exactly in opposite direction travels, then the stationary waves are produced. स्टेशनरी वेव्हचं डेरिवेशन आणि बीट फ्रिक्वेन्सीचं डेरिवेशन थोडंसं सेम आहे. थोडंसं नाही, एकदमच सेम आहे. बरोबर. बीट्सचं डेरिवेशन आणि स्टेशनरी वेव्हचं डेरिवेशन एकदमच सेम आहे. मग मी तिकडं म्हटलं होतं हाऊ बीट्स आर प्रोड्यूस असं मी तिकडं म्हटलं होतं आणि इथं मी म्हणतोय हाऊ स्टेशनरी वेव्हज आर प्रोड्यूस. Stationary waves are produced when two simple harmonic progressive waves having same amplitude,
same path, same wavelength, same amplitude, same frequency, but exactly in opposite direction travels, then stationary waves are produced. मग आता दोन वेव्स आहेत, दोन सिंपल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्स आहेत. मग सिंपल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्हचं इक्वेशन काय आहे? y1 इक्वल टू a साइन 2 पाय t अपॉन कॅपिटल T मायनस x अपॉन लॅम्बडा, मायनस x अपॉन लॅम्बडा, मायनस x अपॉन लॅम्बडा. ओके, आता हे असं नाही सोडवत, ते काय करतात n मध्ये करतात, आपण n मध्येच करायचं. सो y इक्वल टू a साइन 2 पाय एन टी मायनस x अपॉन लॅम्बडा. So this is the wave which travels in positive x direction. Now the second wave having same amplitude, same frequency, but exactly in opposite direction. म्हणून इथं मायनसच्या ऐवजी प्लस आला. Having same wavelength x by lambda. When they superimpose, so y equal to y1 plus y2, resultant displacement is the vector sum of their displacements. मग इथं काय आलं बघा, a साइन 2 पाय एन टी मायनस x अपॉन लॅम्बडा प्लस a साइन 2 पाय एन टी प्लस x अपॉन लॅम्बडा. ओके, सो y इक्वल टू a कॉमन घेतला, मग काय आलं साइन ऑफ 2 पाय एन टी मायनस x अपॉन लॅम्बडा प्लस साइन ऑफ 2 पाय एन टी प्लस x अपॉन लॅम्बडा. आता मी वापरणार आहे साइन सी प्लस साइन डी. by using sin C plus sin D we get 2 cos, पहिले साइन असतं, साइन कंबाईन 2 sin C plus D upon 2 cos of C minus D upon 2. कॉस ऑफ सी मायनस डी अपॉन 2. मग आता दोन साईनची ॲडिशन आहे. सो वाय इक्वल टू हा 2 येणार, हा ए येणार 2a, मग साइन सी प्लस डी अपॉन 2, मग हे दोन 2 पाय एन टी मायनस एक्स अपॉन लॅम्बडा प्लस, एक मिनिट घाई झाली माझी बघा, दोघांची ॲडिशन होणार, जरा डायरेक्ट लिहू यार, आपण दोघांची ॲडिशन झाली तर 2 पाय एन टी 4 पाय एन टी अपॉन 2 म्हणजे 2 पाय एन टी राहिला, मायनस एक्स अपॉन लॅम्बडा प्लस एक्स अपॉन लॅम्बडा ॲडिशन केल्यानंतर गेला. कॉस ऑफ सबट्रॅक्शन करतोय, 2 पाय एन टी मायनस 2 पाय एन टी गेला, मायनस एक्स लॅम्बडा मायनस 2x अपॉन लॅम्बडा 2 गेला. सो कॉस ऑफ एक्स 2 पाय एक्स अपॉन लॅम्बडा. एवढं सबट्रॅक्शन केल्यानंतर 2 पाय एन टी 2 पाय एक्स अपॉन लॅम्बडा, 2 पाय एन टी 2 पाय एक्स अपॉन लॅम्बडा. आता यातला कॉस नको आहे, सो 2a कॉस ऑफ 2 पाय एक्स अपॉन लॅम्बडा आला इंटू साइन ऑफ 2 पाय एन टी. याला कॅपिटल ए म्हटलं, कॅपिटल ए इंटू साइन ऑफ 2 पाय एन टी. आता कॅपिटल ए कोण आला बघा, 2a कॉस ऑफ 2 पाय एक्स अपॉन लॅम्बडा, हा कॅपिटल ए आला. आता मी डेरिवेशन घेणार आहे नोड आणि अँटी नोडसाठी. मग नोड घेतला तर a इक्वल टू 0 येणार, अँटी नोड जर घेतला तर a इक्वल टू प्लस मायनस 2a येणार. सो a इक्वल टू 0 घ्या,
So 2a cos of 2 pi x upon lambda equal to 0. Therefore cos of 2 pi x upon lambda equal to 0. So 2 pi x upon lambda equal to cos inverse 0. 0 कोणासाठी असतो? pi by 2, 3 pi by 2, 5 pi by 2 यांच्यासाठी असतो. पाय पाय जातील. सो 2x अपॉन लॅम्बडा इक्वल टू पाय गेला. सो 1/2, 3/2, 5/2. मग काय आलं बघा, x इक्वल टू लॅम्बडा बाय 4, 3 लॅम्बडा बाय 4, 5 लॅम्बडा बाय 4. मग डिफरन्स घ्या. डिफरन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह पॉईंट्स, 3 लॅम्बडा बाय 4 मायनस लॅम्बडा बाय 4, 2 लॅम्बडा बाय 4, सो लॅम्बडा बाय 2. सो डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह नोड्स इज लॅम्बडा बाय 2. आता इकडं सेम बघा, 2a cos ऑफ 2 pi x अपॉन लॅम्बडा इक्वल टू प्लस मायनस 2a. 2a ला 2a कॅन्सल. सो cos ऑफ 2 pi x अपॉन लॅम्बडा इक्वल टू प्लस मायनस 1. बरोबर. सो 2 pi x अपॉन लॅम्बडा इक्वल टू cos इनवर्स 1 sin 0 0. म्हणजे काय आलं इथं, 0 पाय 2 पाय 3 पाय अँड डॅश डॅश. मग x अपॉन लॅम्बडा इक्वल टू 0 अपॉन 2 पाय 0, पाय अपॉन 2 पाय 1/2, 2 पाय 2 पाय 1, सो 3 पाय बाय 2. सो x इक्वल टू लॅम्बडा, लॅम्बडा बाय 2, लॅम्बडा 3 लॅम्बडा बाय 2. मग डिफरन्स जर घेतला तर काय येणार आहे बघा, कुछ तो गडबड हुआ है, काहीतरी चुकलं माझं, झोप यायला लागली मला. सो 2 pi x अपॉन लॅम्बडा इक्वल टू एवढं आलं. बरोबर. मग x इक्वल टू काय येणार, 0 लॅम्बडा बाय 2 लॅम्बडा 3 लॅम्बडा बाय 2. आणि जर डिफरन्स घेतला तर लॅम्बडा बाय 2 येणार. समजलं का? ओय समजलं का नाही? हे डेरिवेशन आणि ते डेरिवेशन एकदम सेम आहे. आता बघा, 4 मार्कामधला पहिला झाला, 4 मार्कामधला दुसरा झाला, 4 मार्कामधला तिसरा झाला, 4 मार्कामधला चौथा पण झाला. 3 मार्कांमधलं बघा, 3 मार्कांमधला पहिला तुम्ही करा, ते y इक्वल टू y1 प्लस y2 परत आहे, ते सोपं आहे. ते 3 मार्कांमधला दुसरा झाला, 3 मार्कांमधला तिसरा झाला, 3 मार्कांमधला चौथा प्रॉब्लेम, 3 मार्कांमधला 5वा प्रॉब्लेम, 6वा प्रॉब्लेम आपला झाला आहे. 5वा प्रॉब्लेम सोपा आहे एकदम, घेतला आहे तो मी. ॲप्लिकेशन ऑफ बीट्स पण लिहून दिलं आहे. आणि आता फक्त पाईप राहिलेत, तेवढे पाईप करायचेत. काय करायचेत? पाईप. पाईप राहिलेत बघा, पाईप. Consider a open organ pipe. Consider a open organ pipe whose length is L. पाईप काढताना शेजारी शेजारी काढायचेत, एका खाली एक काढायचे नाहीत. पाईप शेजारी शेजारी काढायचे. मग तुम्ही पहिलं वाक्य काय लिहिणार? Consider a open organ pipe whose length is L. Whose length is L. A tuning fork of known frequency. A tuning fork of known frequency is set into vibration and kept just at the open end of the pipe. म्हणजे एक ट्युनिंग फोर्क घ्यायचा आणि तो ट्युनिंग फोर्क त्या पाईपच्या ओपन एंडला ठेवायचा. Therefore a wave is generated, a longitudinal wave is generated inside the pipe. मग पाईपमध्ये लॉन्जिट्युडनल वेव्ह तयार होणार, स्ट्रिंगवरती ट्रान्सवर्स आणि इकडे लॉन्जिट्युडनल. आता बघा या ठिकाणी काय होणार आहे, ओपन एंडला अँटीनोड तयार होतो. ओपन एंडला अँटीनोड तयार होतो. मग परत एकदा तुमचं तेच चालू झालं,
In first mode of vibration, 2 half loops means 1 complete loop is generated. So L equal to lambda by 2. So lambda equal to L. V equal to N lambda. So N equal to V by lambda. N equal to V by lambda. So V by 2L. So this is the fundamental frequency. याच पद्धतीने लिहायचं आहे. समजलं? तर बघा काय होतं की ओपन ऑर्गन पाईप जो असतो, ओपन ऑर्गन पाईप जो असतो त्याच्यामध्ये एन इक्वल टू काय असतं, व्ही अपॉन 2L. आणि जो क्लोज्ड ऑर्गन पाईप असतो ज्याच्यामध्ये डी असतो, डी त्याच्यामध्ये ऑड हार्मोनिक्स असतात, ऑड हार्मोनिक्स त्याच्यामध्ये 4 येतो. सो 4L. पाईपचा अभ्यास करा, पाईपचा अभ्यास करा, सगळे सॉल्ड गणितं करा, सगळे अनसॉल्ड गणितं करा. इथे बास झालं, इथे बास झालं. ठीक आहे, इथं थांबूया आपण. तुम्ही तुमचा अभ्यास करा, तुम्ही तुमचा अभ्यास करा. ऑसिलेशन एकदम सिंपल आहे, ऑसिलेशन एकदम सिंपल आहे. सिंपल पेंडुलम करून जायचं. लिनियर सिंपल हार्मोनिक मोशनची डेफिनेशन करा, लिनियर सिंपल हार्मोनिक मोशनची डेफिनेशन करा. ओके, वैभवीने आत्ताच बाय करून टाकला मला. उद्याचा दिवस आहे, परवाचा दिवस आहे, 2 दिवस आहेत. उद्या मात्र सगळं संपून घ्या आणि परवा मात्र रिव्हिजन करा. सगळे न्यूमेरिकल्स करून जा, सगळे न्यूमेरिकल्स करून जा. 37 मार्क्सला काय आहे, 37 मार्क्सला काय आहे, फिजिक्स 1 आहे. पण सगळा करावा लागेल, सगळा करावा लागेल. पहिले 7 चॅप्टर, 7 चौक 28, त्यानंतर पुढचा चॅप्टर 5 आणि 6, 11. 39 मार्क्सला फिजिक्स 1 आहे. आणि तुम्ही सगळं फिजिक्स 1 मधलं लिहून येऊ शकता. कळलं का? सगळं फिजिक्स 1 मधलं लिहून येऊ शकता. फिजिक्स 2 मधल्या डेफिनेशन पाठ करा. 1 मार्काला काय येऊ शकतं ते बघा. व्हॉट आर ईडी करंट्स, सेल्फ इंडक्टन्स, म्युच्युअल इंडक्टन्स, बरोबर. हाफ वेव्ह रेक्टिफायर, फुल वेव्ह रेक्टिफायर, ते करून जा. फक्त डायग्रॅम फिजिक्स 2 मध्ये जास्त वेळा विचारतात, जास्त वेळा फिजिक्स 2 मध्ये डायग्रॅम खूप विचारतात, फक्त डायग्रॅम विचारतात. ड्रॉ द सर्किट डायग्रॅम ऑफ धिस, ड्रॉ द सर्किट डायग्रॅम ऑफ धिस. फिजिक्स 2 मध्ये सर्किट डायग्रॅम जास्त विचारले जातात. कळलं का? एनर्जीचं डेरिव्हेशन करा. एनर्जी, मग ती कॅपॅसिटरमधली एनर्जी असो नाही तर पुढची एनर्जी असो, ते पण डेरिव्हेशन करा. वेव्ह ऑप्टिक्समध्ये ते डार्क बँड, ब्राईट बँड, त्याचं डेरिव्हेशन करा. त्याच्यावरती प्रॉब्लेम येतो, बरोबर. ॲमीटर टू व्होल्टमीटर, व्होल्टमीटर टू ॲमीटर, ते पण करा. व्होल्टमीटर टू ॲमीटर. त्याच्यानंतर आईन्स्टाईन फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन करा. त्याच्यानंतर आईन्स्टाईन फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन झालं. त्याच्यानंतर एक एक्सपेरिमेंट आहे बघा, तो एक एक्सपेरिमेंट आहे. फोटो इलेक्ट्रिक इफेक्टच्या अगोदरचा एक एक्सपेरिमेंट आहे, हां, तो एक करा. मूव्हिंग कॉईल गॅल्व्हॅनोमीटर एक करा. म्हणजे वेव्ह ऑप्टिक्समध्ये हायजन्स प्रिन्सिपल केलंच पाहिजे, हायजन्स प्रिन्सिपल केलंच पाहिजे. त्यानंतर ते बँडवाले केलेच पाहिजे डेरिव्हेशन, बरोबर. बँडवाले डेरिव्हेशन करावीच लागतील. त्याचा प्रॉब्लेम पण करावा लागेल. डार्क बँड, लाईट बँडचा तो करावा लागेल. इलेक्ट्रोस्टॅटिक्समध्ये बऱ्याच गोष्टी आहेत इलेक्ट्रोस्टॅटिक्समध्ये, पण एनर्जीचं करा. करंट इलेक्ट्रिसिटी सोपं आहे. पोलर नॉन पोलर मॉलिक्युल्स करून जा. पोलार नॉन पोलर मॉलिक्युल्स तुम्ही कुठं चुकू शकता ना, मी ते तुम्हाला सांगतो बघा. हायजन्स प्रिन्सिपल करा थेअरीमधले, हायजन्स प्रिन्सिपल करा थेअरीमध्ये. त्याच्यानंतर करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये थेअरी एवढी नाही आहे, फक्त किर्चॉफ्स लॉ करा. पहिला लॉ, दुसरा लॉ म्हणजे करंट लॉ, व्होल्टेज लॉ करा. त्याच्यानंतर इलेक्ट्रोस्टॅटिक्समध्ये नाही एवढी अवघड थेअरी नाही आहे त्यात, म्हणजे असं 1-2 मार्काचं म्हणतो आहे मी, बरोबर ना. त्याच्यानंतर सांगितलं आईन्स्टाईन फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट करा. सेल्फ इंडक्टन्सची डेफिनेशन करा. व्हॉट आर ईडी करंट्स त्याची डेफिनेशन करा. म्युच्युअल इंडक्टन्सची करा. थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी म्हणजे काय ते पण करून जा. थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, पोलार नॉन पोलर मॉलिक्यूल करून जा. हे चुकणारे प्रश्न आहेत, हे पहिले करा थेअरीमधले. डायइलेक्ट्रिक्स, करेक्ट, डायइलेक्ट्रिक्स आहे.
ठीक आहे, थांबूया आपण इथं. न्यूमेरिकलवरती भर द्या, न्यूमेरिकलवरती भर द्या, न्यूमेरिकलवरती भर द्या. जास्तीत जास्त न्यूमेरिकल सोडवा, न चुकता सोडवा. SI युनिट, CGS युनिट व्यवस्थित बघा, व्यवस्थित कॅल्क्युलेशन करा. ओके, इथं थांबूया आपण. अजून एक 12 प्रश्न असतात. 2 मार्काचे 12, 3 मार्काचे 12 प्रश्न असतात. त्यातले 6 फिजिक्स 1वरती असतात, 6 फिजिक्स 2वरती असतात. हे लक्षात घ्या. 6 फिजिक्स 1, 6 फिजिक्स 2 बरोबर वाटलेलं आहे त्यांनी. चलो बाय बाय, मला पण झोप यायला लागली. बाय बाय. सो दिस वॉज द लास्ट लेक्चर. हे आपलं शेवटचं लेक्चर होतं. ओके, चलो बाय.